शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी स्वराज्य पक्षाच्या वतीने आज नांदेडमध्ये आसूड मोर्चा काढण्यात आला. स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयावर हा आसूड मोर्चा धडकला. या मोर्चात शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. सप्टेंबर महिन्यात मराठवाड्यात अतिवृष्टी झाली, अद्याप शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, त्यासोबतच पीक विम्याची रक्कम देखील मिळाली नाही, सरकारने शेतकऱ्यांसंदर्भात कुठलेच निर्णय घेतले नाहीत, असा आरोप छत्रपती संभाजीराजे यांनी केला. दरम्यान कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमावर मी परखड बोललो होतो, इकडे शेतकरी मरायला लागला आणि हे अतिवृष्टी हे सांस्कृतिक कार्यक्रम घेत आहे. शेतकऱ्यांसंदर्भात कृषी मंत्र्यांनी मदत जाहीर करावी, जिल्हाधिकाऱ्यांनी सरकारकडे नुकसानीचे प्रस्ताव दिलेले आहेत परंतु अद्याप शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, असा आरोप छत्रपती संभाजीराजे यांनी धनंजय मुंडे यांच्यासह सरकारवर केला आहे. मी ज्यांच्या एकदम परखड बोललो म्हणून आता कुठे गेले ते, आता ह्याचं उत्तर आहे का त्यांच्याकडे? त्यांच्याकडे उत्तर आहे का? त्यांनी सांगावं. मागच्या मी त्यांच्या काय त्यांचं काय काय त्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम कसला सांस्कृतिक कार्यक्रम मला माहिती आहे ना, आणि त्या मला काय चुकीचं आहे म्हणतात. म्हणजे इकडे शेतकरी मारा लागला आणि हे सांस्कृतिक कार्यक्रम बीडमध्ये ठेवला आहे. वेळ केव्हा सांस्कृतिक कार्यक्रम होऊन देत ना, नाचगाना, पण केव्हा आणि कसला प्रकारचा नाचगाना तुम्ही ठेवला होता? ठीक आहे, त्याच्यावर मला बोलायचं नाही, पण ह्या शेतकऱ्यांचा प्रश्न त्यांनी समजून घ्यावा. जर काय असेल, जर संवेदनशील असेल, ते त्यांनी लगेच डिक्लेअर करावं. आज आणि स्वतः जिल्हाधिकारी नांदेड म्हणतात, याचं उत्तर जर त्यांच्याकडे असेल तर त्यांनी सांगावं की आम्ही प्रस्ताव सगळे दिलेले आहेत सरकारकडं, सरकारने अजूनही आमच्याकडे पैसे सुपूर्द केले नाहीत. हेच माझं वाक्य नाही आहे, हेच नांदेड जिल्हाधिकाऱ्यांचं वाक्य नाही, हे सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांचं वाक्य हे पूर्ण महाराष्ट्रात असणार आहे, प्रामुख्याने मराठवाड्यातलं. आज स्वराज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा आसूड मोर्चा आयोजित केला होता. जिल्हाधिकाऱ्यांशी आताच आमची सविस्तर चर्चा झाली. खरं म्हणजे सभा सुद्धा इथे आयोजित केली होती, पण जिल्हाधिकाऱ्यांचं असेल, SP असतील, सगळ्यांनी विनंती केली उष्णता पाहून ट्रॅफिकची अडचण होऊ नये कुठं, आणि म्हणून ती आम्ही सभा कॅन्सल केली. पण शेतकऱ्यांची प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सरकारच्याकडं पोचावेत म्हणून जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. मी त्यांना सांगितलं की 4.5 लाख लोकांचं पीक विमा ह्याचा सर्वे झाला होता मागच्या सप्टेंबरला. प्रामुख्याने मी नांदेडचं बोलतोय, ते पूर्ण होऊन सुद्धा आजही तो विमा मिळालेला नाही. परवाचा सुद्धा ओला दुष्काळ झाला तेव्हा माझी हदगावला मी आलो होतो, तिथं माझा दौरा झाला होता नांदेडचा. एका शेतकऱ्यांची व्यथा त्यांनी माझ्या समोर त्यांनी मांडली, आणि मांडत असताना त्यांनी सांगितलं की राजे माझा 1.5 एकर जेवढे पैसे घाटले ते तर गेलंच, आणि पुढं कसं जगायचं हे मला माहीत नाही, आणि म्हणून मी जर सरकारचे पैसे मला मिळाले नाही तर मी या 10 दिवसात आत्महत्या करणार, असं स्पष्ट मला सांगितलं होतं. मी मागच्या वेळी बोलून सुद्धा दाखवलं, म्हणून मी त्यांना धीर दिला की ते असं करायचं नाही. सरकारने पैसे नाही दिले तर स्वराज्याच्या माध्यमातून पैसे दिले जातील. आज मी माहिती घेतली बाजूराव देवसकरांच्याकडनं, ते स्वराज्याने पैसे दिले, सरकारने साधा पंचनामा सुद्धा तिथं केला नाहीये. ही दुर्दैवाची बाब आहे. हा हे बघा, हा इथं आहे बघा. काय नाव आहे तुझं? मारुती रामराव चव्हाण. मारुती रामराव चव्हाण यांनी स्वतः अजूनही त्यांनी स्पष्ट सांगितलं, म्हणजे मी काय बोलताना काही ठरून काही बोललोय असं नाहीये. आणि म्हणून ही शेतकऱ्यांची ही व्यथा आहे, आणि ही व्यथा मांडण्यासाठी मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा मान्य केलं. वाईट काय, जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केले, आम्ही प्रस्ताव पाठवलेले आहेत, प्रस्ताव पाठवून पैसे अजूनही आलेले नाहीत. पैसे ज्या मिनिटाला येतील त्यावेळी आम्ही पैसे देऊ. इकडं तुम्ही लाडकी बहीण च्या माध्यमातून तुम्ही 3000 रुपये दिले म्हणतात, ते नरेंद्र मोदी म्हणतात 6000 रुपये शेतकऱ्यांना आम्ही वर्षाला देतो, गाजर देतात सगळे. तर एवढा शेतकरी साहेब व्यतीत आहे, आणि स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केले, आम्ही प्रस्ताव पाठवलेत पण पैसे आलेले नाहीत. म्हणून आता माझी सरकारला सूचना आहे, तुमची कॅबिनेट चालू आहे, बहुतेक शेवटची कॅबिनेट आहे, काहीतरी वाटत असेल
तर ह्या सरसकट जे काय शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे या मराठवाड्यात प्रामुख्याने या दुष्काळाच्यामुळं, हे तुम्ही रिलीज करा पैसे, नुसतं बोंबाटा करत फिरू नका आम्ही एवढं केलं तेवढं केलं, शेतकऱ्याच व्यतीत तर उपयोग काय. आणि दुसरं म्हणजे त्या पीक विमा जे काढले त्या इन्शुरन्स कंपनीचं आणि क्लिअर कट इन्स्ट्रक्शन्स द्या ना तुम्ही. अजून बाकी जिल्ह्याचं सोडून नांदेडचंच उदाहरण मी तुम्हाला सांगतो आणि मी विथ अथॉरिटी, मी अधिकाराने सांगतो, 4.5 लाख लोकांचा पीक विमाचा सर्वे झाला, देतोन ठरलं, अजूनही काही मिळालेलं नाही आहे. पुढचं येणारं तर पिकाचं नुकसान झालं वेगळंच, हे मागचं सप्टेंबरचं मी बोलायला लागलो. हमीभावचा विषय वेगळा, सोयाबीनचा असेल, ऊसाचं, कापसाचा, ते तर काही नाहीच अजून. हे दुर्दैव आहे, म्हणजे आता सरकार हे निघालंय म्हणून मला आणि काय यांच्यावर बोलायचं, जे काय बोलायचं इलेक्शन मध्ये बोलू आपण. लोकनायक न्यूज करिता मनोज मनपूर्वे, नांदेड. लोकनायक न्यूज़.